पेवता पेवता IPL बघा, नाहीतर पेवताना लाल लाल कलरची बांगडी बघा. एकापेक्षा एक रूम आणि खेळूक पण ऐसपैस जागा. त्याच्यात व्हेज आणि नॉन व्हेज अनलिमिटेड खाणं. त्याचा झाला असा पोराटोरांग पडले उन्हाळी सुट्यो. मग काय बॅगो भरून आम्ही निघालो अलिबाग फिरू. बुक केलेल्या ला फिस्टा बीच रिसॉर्ट का एंट्री मारून पहिला आधी आळा बांधून घेतलं. व्हेज नॉन व्हेज अनलिमिटेड वर ताव मारून रूम आडाऊ गेलो. थोरल्यान आणि बायलेन मस्त रूम वर कब्जा करतात. बारक्यान आणि मी जबरदस्त व्ह्यू असलेल्या रूम वर धाड टाकलं. माझ्या बारक्याच्या कानात वारो गेल्यासारखा ता उडिओ मारूक लागला. मगे झोपाळ्यावर वायच झोके घेऊन दुपारचा जेवलेला जिरवसाठी बॅडमिंटन. पोटात वायच खळगी होता. चाय कॉफी आणि कटलेट बसवलं. मुंबई इंडियन्सच्या 28 वर 2 विकेट पडतात. मी ढोपारभर पाण्यात उडी मारून जीव देऊचो प्रयत्न केला. जीव न गेल्यामुळे शेवटी मी कोंबड्याचो जीव घेतला. तर कवग्यान राजग्याक आणि मैग्याक वांगड्याक घेऊन अलिबागच्या ताज्या कोळंबीचो समाचार घेतला. झोपाळ्यावरच्या अंगाई गीता ऐकत टाय चिपळे झोपी गेली. आठपटे उठल्यावर समोरच हौद दिसताच मी बेडकासारखे उडिओ मारले. मगे आंघोळ पांघोळ करून अलिबागचे रायवळ आंबे पुंजा छोटे मोठे गेम खेळून नाश्ता करून अलिबाग का बाय बाय केलं. तुमका पण येऊचा असात तर वर नंबर देते, बुकिंग करा.